हॅलो गाईज, फूड लवर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेवपुरी किंवा पाणीपुरीही म्हणू शकता तुम्ही. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी पुऱ्या बनवून घेणार आहे. पुऱ्या बनवण्यासाठी मी बारीक रवा घेतलेला आहे, 2 चमचे मैदा घेतलेला आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मी व्यवस्थित आपला पिठाचा गोळा जो आहे तो मळून घेतलेला आहे, म्हणजेच रव्याचा गोळा. तर तो मी डो व्यवस्थित बनवून घेतलेला आहे. त्यानंतर मी तो झाकून ठेवलेला आहे 1 तासासाठी. तर 1 तास झाल्यानंतर मी पुन्हा एकदा व्यवस्थित डो मळून घेतलेला आहे आणि तो एकदम असा पातळ असा लाटून त्याच्या पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. पुऱ्या कापण्यासाठी मी बॉटलचं झाकण यूज केलेलं आहे. जर तुमच्याकडे छोटी वाटी किंवा छोटा ग्लास असं काही असेल तर तेही तुम्ही यूज करू शकता. जेव्हा आपण हे चपातीसारखं लाटून घेतो तेव्हा खूप जास्त जाड आपल्याला लाटायचं नाही आहे, थोडं पातळच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हाय फ्लेमवर मी ह्या सगळ्या पुऱ्या छानपैकी तळून घेतलेल्या आहेत. एखादी अर्धी पुरी फुगत नाही पण इट्स नॉर्मल. तर अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या छान तळून घेतलेल्या आहेत आणि खूप क्रिस्पी क्रंची पुऱ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम टम्म अशा फुगलेल्या पण आहेत पुऱ्या. तर फक्त मी रवा यूज केलेला आहे आणि 2 चमचे मैदा घातलेला आहे. रवा मी 1 कप घेतलेला आहे. तर आपल्या पुऱ्या अशा पद्धतीने रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर मी एक कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये मी छोले, बटाटे आणि खजूर आणि चिंच हे सगळं कुकरला शिजवून घेणार आहे. तर कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये छोले घातलेले आहेत कारण आपल्याला रगड्यासाठी छोले हवे आहेत. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये खजूर आणि चिंच घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि त्यातच कुकरला पातेल्याच्या बाजूला जागा होती तिथे मी बटाटे टाकलेले आहेत. तर छोले, बटाटे, चिंच, खजूर हे सगळं अशा पद्धतीने मी कुकरला लावून त्याच्या 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. छानपैकी शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस एकदम इझिली करू शकतो. तर कुकर लावून दिल्यानंतर मी पुदिन्याची चटणी बनवून घेतलेली आहे. तर त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या आणि अद्रक तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर मी पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून मी व्यवस्थित एकदम बारीक असा हा वाटून घेतलेला आहे मिक्सरला लावून. एकदम अशी फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपला पुदिन्याचं जे बॅटर आहे ते रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा पाणीपुरी मसाला घातलेला आहे. पाणीपुरी मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही यूज करू शकता. इथे मी 2 चमचे वापरलेला आहे. तर मिक्स करून थोडंसं आधी टेस्ट करून बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला कमी वाटला तर आणखी थोडासा ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने आपली पुदिन्याची चटणी रेडी झालेली आहे. एकदम सिंपल रेसिपी मी सांगितलेली आहे पुदिन्याच्या चटणीची. फक्त पुदिना, हिरवी मिरची आणि आलं, चवीनुसार मीठ आणि पाणीपुरी मसाला. तर ते पण मी आता साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर आपला कुकर झालेला आहे पुदिन्याची चटणी बनवून होईपर्यंत. तर चिंच, बटाटे आणि छोले सगळं काही आपलं छानपैकी शिजलेलं आहे. तर चिंच मी काढून घेतलेली आहे, बटाटे पण काढून घेतलेले आहेत आणि छोले पण काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मी ज्या भांड्यामध्ये पुदिन्याची चटणी बनवली होती त्याच भांड्यामध्ये चिंच आणि खजूर बारीक वाटून घेतलेली आहे, पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आपल्याला ज्या कढईमध्ये चिंचेची चटणी शिजवून घ्यायची आहे
त्या कढईमध्येच मी डायरेक्ट हे गाळणीने गाळून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मोठं स्ट्रेनर असेल तर त्याच्यामध्ये टाकून तुम्ही व्यवस्थित हे गाळून घेऊ शकता. म्हणजे आपली चिंचेची चटणी एकदम छान होते आणि त्याच्यामध्ये जे चिंचेच्या काड्या वगैरे असतात ते काहीही राहत नाही, चोथा सगळा निघून जातो. तर अशा पद्धतीने मी ते गाळून घेतलेलं आहे चाळणीमध्ये. आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. जेव्हा पण आपण गाळत असतो तर थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला पाणी लागतं चिंचेची चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. त्यानंतर मी गूळ घातलेला आहे याच्यामध्ये. जेवढी आपण चिंच आणि खजुराची क्वांटिटी घेतलेली आहे त्याच्यापेक्षा थोडासा जास्त गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर खूप गोड आवडत असेल तर तुम्ही डबल क्वांटिटी घेऊ शकता. तर इथे मी गूळ बारीक कापून टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला कमी गॅसवर ही चिंचेची चटणी छानपैकी शिजवून घ्यायची आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे जस्ट छान टेस्ट येण्यासाठी. तर लाल मिरची पावडर घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंगमुळे आपली चिंचेची चटणी 1 ते 2 महिने आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. तर हिंग घातल्यानंतर मी 3 चमचे पाणीपुरी मसाला घातलेला आहे. जर तुम्हाला जास्त आवडत असेल किंवा कमी आवडत असेल तर त्या अकॉर्डिंग तुम्ही घालू शकता, पण मी इथे 3 चमचे घातलेला आहे. तर पाणीपुरी मसाला पण घालून घ्यायचा आणि कमी गॅसवर ही चिंचेची चटणी छानपैकी शिजवून घ्यायची. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी असेल त्या अकॉर्डिंग पाणी टाकायचं आणि आपली चिंचेची चटणी रेडी झालेली आहे. आता आपण रगडा बनवत आहोत तर त्यासाठी मी थोडंसं तेल, जिरं आणि हळद घातलेलं आहे आणि व्यवस्थित ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये छोले आणि बटाटे घातलेले आहेत. बटाटे थोडेसे आपण आधीच मॅश करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर मी कोथिंबीर घातलेली आहे त्याच्यामध्ये थोडीशी. आणि बटाटे आधीच मी थोडे मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडंसं मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि पाणी ॲड केल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला रगडा छानपैकी शिजू द्यायचा आहे. आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा ते मॅश करायचं आहे, जेणेकरून रगड्याला जी कन्सिस्टन्सी आहे ती छान बाहेरच्या रगड्यासारखी येईल, म्हणजे घट्ट येईल. तर इथे मी बटाटे मॅश केल्यानंतर झाकण ठेवलेलं आहे आणि रगडा आपला शिजतो आहे तोपर्यंत चिंचेची चटणी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. थोडंसं प्रिपरेशन मी आधीच करून घेत आहे. तर चिंचेची चटणी काढून घेतलेली आहे, त्यानंतर पुन्हा एकदा रगडा चेक केलेला आहे. तर रगडा आपला ऑलमोस्ट शिजला आहे, फक्त व्यवस्थित मॅश केलं की ते छान घट्ट होईल. तर मी व्यवस्थित मॅश करून घेतलेला आहे आणि छानपैकी आपला रगडा घट्ट झालेला आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त घट्ट हवा असेल तर तुम्ही थोडासा आटवू शकता किंवा पाणी कमी टाकू शकता. तर सगळं काही आपलं रेडी झालेलं आहे. त्याच्यासाठी मी बारीक शेव विकत आणलेली आहे आणि पुऱ्या मी फोडून घेतलेल्या आहेत थोड्याशा. आणि ह्या पुऱ्या तुम्ही पाणीपुरीसाठी पण वापरू शकता आणि शेवपुरीसाठी पण वापरू शकता. त्यानंतर मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एकत्र करून घेतलेली आहे. रगडा घालत आहे. प्रत्येक पुरीमध्ये तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही रगडा भरू शकता. इथे मी अर्धा अर्धा चमचा रगडा भरलेला आहे. त्यानंतर मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर जे आपण मिक्स करून ठेवलेलं होतं ते याच्यामध्ये भरलेलं आहे. प्रत्येक पुरीमध्ये तुम्ही कस्टमाइज करून भरू शकता जसं तुम्हाला आवडतं तसं. तर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर सगळ्या पुऱ्यांमध्ये भरून घ्यायची आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये चिंचेची चटणी घातलेली आहे. चिंचेची चटणी थोडीशी जास्त भरायची आहे आणि पुदिन्याची चटणी थोडीशी कमी भरायची आहे, म्हणजे पाणीपुरी किंवा शेवपुरी छान लागते. तर इथे तुमच्या आवडीनुसार पण तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला तिखट चटणी आवडत असेल तर तुम्ही पुदिन्याची चटणी जास्त घेऊ शकता. तर इथे मी दोन्हीही चटण्या टाकलेल्या आहेत आणि त्यानंतर मी त्याच्यावर शेव ॲड केलेली आहे. आणि पुन्हा एकदा मी कांदा, टोमॅटो टाकलेलं आहे थोडं थोडं आणि चिंचेची चटणी फिरवलेली आहे. याच्यावर तुम्ही गोड दहीसुद्धा यूज करू शकता, आणखी जास्त टेस्ट वाढते शेवपुरीची. तर इथे मी फक्त चटणी टाकलेली आहे, दही मी यूज केलेलं
नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी रेसिपी शेअर केलेली आहे आणि आपली यमी अशी शेवपुरी रेडी झालेली आहे. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.